नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सेतू अभ्यासक्रम यामधील दिवस 40वा यामध्ये आपण पाहणार आहोत. टॉपिक आहे आजचा कोऑर्डिनेट ज्योमेट्री आणि सब टॉपिक आहे त्यातला पॉइंट कोऑर्डिनेट्स अँड प्लॉटिंग पॉइंट्स. जेव्हा आपण एखाद्या प्लेनवर दोन नंबर लाईन्स काढू आणि त्या नंबर लाईन्स या झिरोमधून इंटरसेक्ट होतील आणि पहिल्या लाईनला दुसरी लाईन परपेंडिक्युलर असेल तर त्यावेळेस आपल्याला त्या प्लेनचे चार समान भाग होतात हे आपलं दिसून येतं. आता यामध्ये पहा काय दिसणार आहे. कॉम्पिटन्सी स्टेटमेंट्स टू एनेबल टू एक्सप्लेन द मीनिंग ऑफ कोऑर्डिनेट्स अँड प्लॉटिंग द पॉइंट्स इन द प्लेन. सेकंड दिलं आहे बी एबल टू डिस्क्राइब द पोझिशन ऑफ द पॉइंट विथ द हेल्प ऑफ कोऑर्डिनेट. थर्ड दिलं आहे बीइंग एबल टू प्लॉट द पॉइंट बाय यूजिंग द गिवन कोऑर्डिनेट्स अँड फोर्थ टू बी एबल टू टेल द कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट इन द प्लेन. ह्यामध्ये आपण काय पाहणार आहोत तर दिलेल्या प्लेनवर आपल्याला बिंदूंचे निर्देशक हे दाखवायचे आहेत आणि ते दाखवत असताना आपल्याला एक्स आणि वाय ह्या ॲक्सिसला ते परपेंडिक्युलर डिस्टन्स घेऊन आपण ते बिंदू स्थापन करणार आहोत आणि त्यानंतर ते करत असताना आपल्याला प्रत्येक बिंदूचा एक्स कोऑर्डिनेट्स आणि वाय कोऑर्डिनेट्स काय आहे हे निर्देशित करायचं आहे. तर पहा इम्पॉर्टंट पॉईंट्स काय दिले आहेत. त्यामध्ये हे एक प्लेन दाखवले आले कागद घेतला असेल त्यामध्ये प्रत्येक चौकोन हा एक एक सेंटीमीटरचा एरिया व्यापतो. यामध्ये एक्स ॲक्सिस दाखवला आहे हॉरिझॉन्टल लाईन दिस इज अ वन ऑफ ए नंबर लाईन अँड वन ऑफ द अनदर लाईन वाय ॲक्सिस विल बी ड्रॉ विच इज अ परपेंडिक्युलर टू द हॉरिझॉन्टल एक्स ॲक्सिस अँड देन दे इंटरसेक्ट टू इच अदर ॲट पॉईंट ओ अँड दिस इज नथिंग बट ए ओरिजिन ऑफ दिस द ग्राफ अँड सो दॅट द गिवन ग्राफ ऑर अ प्लॉट इज डिवायडेड इन टू टू फोर्थ पार्ट इच पार्ट ऑफ दॅट पॉइंट इज कॉल्ड ॲज अ क्वाड्रंट. त्याला मराठीत शब्द आहे चरण. पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण आणि चौथं चरण. यामध्ये पहा आपल्याला जे पॉईंट दाखवलेले आहेत त्यामध्ये पहिला चरण ह्यामध्ये दाखवलेलं आहे तर दोन्ही एक्स कॉर्डिनेट्स आणि वाय कॉर्डिनेट्स हे पॉझिटिव्ह दाखवलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या कॉर्डनमध्ये दुसऱ्या चरणामध्ये आपल्याला एक्स कॉर्डिनेट्स हा मायनस आहे तर वाय हा कॉर्डिनेट त्याचा धन आहे. तर तिसऱ्या क्वाड्रंट्समध्ये आपल्याला दिसते पहा तर दोन्ही कॉर्डिनेट्स एक्स कॉर्डिनेट्स मायनस आहे आणि वाय कॉर्डिनेट्स देखील मायनस दाखवलेला आहे. आणि चौथ्या क्वाड्रंट्समध्ये आपल्याला एक्स कॉर्डिनेट्स हा पॉझिटिव्ह आहे आणि वाय कॉर्डिनेट्स हा मायनसमध्ये आहे आणि ओरिजिन जो आपल्याला ओ बिंदू दर्शवलेला आहे हा ठिकाणी त्याचा आरंभबिंदू आपण ज्याला म्हणतो त्याचे निर्देशक आहेत शून्य आणि शून्य. या स्वरूपाचं आपण हे पाहू शकतो. त्यानंतर पुढचं पहा ॲक्सिसच्या बाबतीत आपल्याला माहिती दिलेली आहे ॲक्सिस काय कशाला म्हणलं जातं. हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉन टू कन्व्हिनियंट प्लेस इन अ प्लेन टू इंडिकेट द पोझिशन ऑफ द पॉइंट ऑन द प्लेन इज कॉल्ड द एक्स ॲक्सिस. पहा नीट समजून घ्या. हॉरिझॉन्टल लाईन असेल आडवी लाईन काढलेली असेल आणि ती ठराविक भागामध्ये आपण काढून घेतली तर त्यावेळेस इंडिकेट केले काय त्या पोझिशन्स पॉईंटचे तर त्यावेळेस त्या रेषेला आपण काय म्हणू शकतो एक्स ॲक्सिस म्हणू शकतो. अनदर नंबर लाईन इंटरसेक्टिंग द एक्स ॲक्सिस ॲट कन्व्हिनियंट पॉईंट मार्क ॲज ओ. मग दुसरी लाईन ही काय करणार आहोत आपण परपेंडिक्युलर काढणार आहोत आणि ती ज्या ठिकाणी छेदून जाईल आधीच्या लाईनला हॉरिझॉन्टल लाईनला एक्स ॲक्सिसला त्याला आपण मार्क करणार आहोत त्याला ओ बिंदू नाव देणार आहोत आणि तो झाला आपला ओरिजिन अँड परपेंडिक्युलर टू द वाय ॲक्सिस इज कॉल्ड ॲज अ वाय ॲक्सिस अँड नाव द ओरिजिन द पॉईंट ओ इज रिप्रेझेंटेड झिरो ऑन द बोथ द ॲक्सिस. दोन्ही ॲक्सिसवर असणारा ओ हा बिंदू ह्याचा आरंभबिंदू असल्यामुळं त्याचे निर्देशक काय असणार आहेत आपले शून्य शून्य असणार आहेत. दिस पॉईंट इज कॉल्ड द ओरिजिन. ऑन द एक्स ॲक्सिस पॉझिटिव्ह नंबर्स आर शोन ऑन दिस द राईट ऑफ ओ अँड निगेटिव्ह नंबर्स ऑन द लेफ्ट. इन द वाय ॲक्सिस पॉझिटिव्ह नंबर्स आर शोन अबोव द अँड निगेटिव्ह नंबर्स आर बिलो इट. इन दिस द प्लेन वी शो दॅट दिस द पॉझिटिव्ह नंबर्स ऑन एक्स ॲक्सिस आर इंडिकेटेड ऑन दिस द निगेटिव्ह राईट हँड साईड वेर ॲज द निगेटिव्ह नंबर्स ऑन द लेफ्ट हँड साईड.
And whereas on the y-axis, the positive numbers are on the above to the x-axis, and whereas the negative numbers are shown in the below of the x-axis. Now, the next point is that the coordinates of points. Now, look here. In this, the xy plane, we show that the first point is that the x coordinates of a point means the perpendicular distance of the point from y-axis. जेव्हा आपण x coordinates लिहिणार आहोत दिलेल्या बिंदूचा, तर त्यावेळेस काय करायचं आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स घ्यायचा आहे एक्स ॲक्सिसपासूनचं. आणि वाय कॉर्डिनेट्स ऑफ द पॉईंट मीन्स दी परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ दी पॉईंट फ्रॉम एक्स ॲक्सिस. ह्या स्वरूपाचं असणारं मार्किंग जेव्हा आपण करू, त्यावेळेस आपल्याला त्या बिंदूंचे निर्देशक दिसणार आहेत. आकृतीमध्ये आपल्याला पहिला निर्देशक जो लिहिलेला आहे ए बिंदूचा, तो काय दर्शवतो, ऋण तीन हा अंक दर्शवतो. म्हणजे त्या बिंदूपासून, ए बिंदूपासून एक्स ॲक्सिसवर लंब टाकला आणि तो वाय ॲक्सिसला काय असेल, समांतर असेल, त्यावेळेस संख्या निर्देशित होती ती काय आहे, ऋण तीन आहे. तर वाय ॲक्सिसच्या बाबतीत काय दुसरा निर्देशक, दोन दाखवलेला आहे, तो काय आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम दॅट पॉईंट ए टू दी वाय ॲक्सिस. दे इंटरसेक्ट द वाय ॲक्सिस ॲट द पॉईंट टू. द कन्व्हिनियंट फॉर डिस्क्राइबिंग द पोझिशन ऑफ अ पॉईंट इज टू मेन्शन एक्स कॉर्डिनेट्स फर्स्ट अँड देन दी वाय कॉर्डिनेट. जेव्हा आपण एखाद्या बिंदूचे निर्देशक लिहू, कॉर्डिनेट्स लिहायचे असतात, त्यावेळेस पहिला कॉर्डिनेट्स कशाचा लिहायचा, एक्स ॲक्सिसचा निर्देशक लिहायचा, आणि दुसरा कॉर्डिनेट्स कसा लिहायचा, वाय ॲक्सिसचा लिहायचा. पुढचं पहा, पोझिशन ऑफ पॉईंट्स अँड देअर coordinates. If the point lies on first quadrant of both the coordinates are the positive. जेव्हा पहिला दिलेला बिंदू हा जर पहिल्या चरणात असेल, तर त्यावेळेस त्याचे दोन्ही निर्देशक हे धन असतात. If the point lies on the second quadrant, then the x coordinate is negative and y coordinate is a positive. जेव्हा दिलेला बिंदू हा दुसऱ्या क्वाड्रंट्समध्ये असेल, तर त्यावेळेस त्याचा एक्स निर्देशक हा ऋण असेल आणि वाय निर्देशक हा धन असेल. तिसरं दिलं आहे, इफ द पॉईंट लाईज ऑन थर्ड क्वाड्रंट बोथ द कॉर्डिनेट्स आर निगेटिव्ह. जेव्हा दिलेला बिंदू हा तिसऱ्या चरणामध्ये आपण दर्शवू, त्यावेळेस त्याचे दोन्ही निर्देशक, एक्स निर्देशक आणि वाय निर्देशक, हे काय असतील, ऋणच राहतील. If the point lies on fourth quadrant, then the x coordinate is positive and the y coordinate is negative. आणि त्यानंतर पुढचं दिलं आहे पाचवं, if a point is on the x axis, its y coordinate is zero. जेव्हा दिलेला बिंदू हा x axis वर कुठेही असेल, राईट हँड साईडला असू द्या किंवा लेफ्ट हँड साईडला असू द्या, त्यावेळेस त्याचा वाय कॉर्डिनेट्स काय असेल, शून्य असेल. तो दर्शवला आपल्या पहा, ए कॉमा झिरो. इफ ए पॉईंट इज ऑन वाय ॲक्सिस, इट्स एक्स कॉर्डिनेट्स इज झिरो. जेव्हा तो वाय ॲक्सिसवर असेल दिलेला बिंदू, तर त्याचा एक्स कॉर्डिनेट्स काय असेल, झिरो. तो दर्शवला आपल्याला झिरो बीने दर्शवलेला आहे. द कॉर्डिनेट्स ऑफ द ओरिजिन्स आर झिरो झिरो. दोन्ही अक्ष ज्या ठिकाणी छेदतात, तो झाला आपला आरंभबिंदू. त्याचे निर्देशक आपण लिहिलेले आहेत बाळांनो, ते आहेत शून्य शून्य. आता त्यावरचं आधारित असणं एक्झरसाईज आपण सोडवणार आहोत. पहिलं पहा, प्रश्न दिलेला आहे, चूज द करेक्ट अल्टरनेटिव अँसर फॉर द फॉलोइंग क्वेश्चन्स. त्यातील पहिलं आहे, व्हॉट इज द फॉर्म ऑफ कोऑर्डिनेट्स ऑफ पॉईंट ऑन द वाय ॲक्सिस. वाय ॲक्सिसवर असणाऱ्या एखाद्या बिंदूचा निर्देशक हा आपण कशा स्वरूपात लिहितो, तर ए बी सी डी यामध्ये दर्शवलेले आहे त्याप्रमाणे. तर बीचं हे त्याचं करेक्ट ॲन्सर आहे, त्याचा एक्स कॉर्डिनेट्स काय असेल, झिरो असेल, आणि बीचा कॉर्डिनेट्स हा बी दर्शवलेला आहे, तो आहे वाय ॲक्सिसचा कॉर्डिनेट्स. मग त्यामुळे त्याचं उत्तर असेल बी. त्याचं उत्तर काय असेल, बी. हे उत्तर लिहायचं आहे आपल्याला, चौकटीमध्ये बी लिहायचं आहे, याचा चौकट तयार करायची आणि त्यामध्ये आपल्याला निर्देशित करायचं आहे, बी दर्शवायचं आहे. त्यानंतर दुसरा एक प्रश्न आपल्याला, इन विच क्वाड्रंट डज द पॉईंट मायनस फाय सेवन लाय. आता एक्स निर्देशक ऋण पाच आहे आणि सात हा धन निर्देशक वाय निर्देशक दाखवलेला आहे. मग अशा स्वरूपाचा बिंदू हा कुठं असेल, तर तो असेल क्वाड्रंट सेकंड. क्वाड्रंट सेकंडमध्ये असेल, म्हणजे ते काय असेल, त्याचा पर्याय लिहायचा आपल्याला सी लिहायचा पर्याय. त्यानंतर बा असे क्वेश्चन दिसलं दिलं आहे आपल्याला दुसरा, कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी. स्टेट इन विच क्वाड्रंट ऑर ऑन विच ॲक्सिस डू द फॉलोइंग पॉईंट्स लाय.
बिंदूंचे निर्देशक दिलेले आहेत आपल्याला, आणि त्या निर्देशकाच्यानुसार एक्स आणि वाय निर्देशकाच्यानुसार आपल्याला तो बिंदू हा कुठं असेल एक्स वाय प्लेनवर ते आपल्याला निर्देशित करायचं आहे. पहिला चरण असेल, दुसरा असेल, तिसरा असेल किंवा चौथा असेल किंवा एक्स ॲक्सिस असेल किंवा वाय ॲक्सिस असेल. तर पहा, पहिला बिंदू दिलेला आहे आपल्याला, कॉर्डिनेट्स त्याचे -4 and -3. देन दिस पॉईंट विल बी लाय इन दी थर्ड क्वाड्रंट. मग तिथं काय आपल्याला यायचं? थर्ड क्वाड्रंट. इथं आपण लिहू शकतो थर्ड क्वाड्रंटमध्ये तो बिंदू असेल. त्यानंतर दुसरं दिलं आहे 0 and -5. 0 and -5, दॅट मीन एक्स क्वाड्रंट इज 0 अँड वाय क्वाड्रंट इज -5. देन दिस पॉईंट इज लाय ऑन दी वाय ॲक्सिस. कुठं असेल तो? वाय ॲक्सिस. पा, त्यानंतर तिसरं दिलं आहे 3.5 and 4.2. द बोथ द क्वाड्रंट्स आर द पॉझिटिव्ह, सो दॅट दिस पॉईंट विल बी लाय ऑन दी फर्स्ट क्वाड्रंट. त्यानंतर चौथं दिलेलं आपल्याला 7 and 0. 7 इज एक्स क्वाड्रंट अँड वाय क्वाड्रंट इज 0, सो दॅट द गिवन पॉईंट विल बी लाय ऑन दी एक्स क्वाड एक्स ॲक्सिस. नाव द फिफ्थ, -5 and 7.5 इज गिवन. हिअर इज द फर्स्ट एक्स क्वाड्रंट इज -5 अँड द वाय क्वाड्रंट इज 7.5, सो दॅट दिस पॉईंट विल बी लाय इन टू दी सेकंड क्वाड्रंट. And the 6, 0 and -5, x coordinate is 0 and y coordinate is 3.5, so that this point will be lie on the y-axis. Kuda asel? Y-axis vara asel. Tyan the 7th dile -2.1 and 0. Mahya vele sa bindu kuda asel apla? To to asel x-axis var. Ani shevadcha dile 8, 2 and -3. 2 and -3 ha bindu kuda asel? त्याचा एक्स निर्देशक 2 धन आहे आणि ऋण 3 हा ऋण दाखवलेला आहे. मग हा बिंदू कुठं असेल? चौथ्या चरणामध्ये, फोर्थ क्वाड्रंट. अशा स्वरूपात आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. आता पुढचं पाहू आपण. आता ऑब्झर्व द फॉलोइंग ग्राफ अँड राईट द कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉईंट्स. आता दिलेल्या ग्राफचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यामधील दाखवलेले बिंदूंचे निर्देशक काय आहेत ते आपल्याला तक्त्यामध्ये लिहायचे आहेत. सिरियल नंबर दाखवले, त्यानंतर पॉईंट्स दाखवले, पॉईंटची नावं दिलेली आहेत आणि त्यानुसार त्याचे कॉर्डिनेट्स लिहायचे आहेत. आता पी बिंदू दिले आहे, पी जे ई ए एच सी एल क्यू. आता पी बिंदू पहा, पी या ठिकाणी चौथ्या चरणामध्ये दाखवलेलं आहे आपल्याला. मग त्यानुसार त्याचे बिंदूचे निर्देशक आपण दर्शवणार आहोत. त्याचे ते काय आहेत पहा, एक्स निर्देशक त्याचा 6 आहे आणि पीचा वाय निर्देशक हा ऋण 3 आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला काय लिहायचं? हे इथं लिहायचं आपल्याला त्याचे पॉईंट्स काय आहेत ते. हे सगळं तुम्ही पाहून लिहू शकता. काही शंका असेल तर विचारा. आता तिसरा पॉईंट पाहतो, प्लॉट द फॉलोइंग पॉईंट्स ऑन द सेम कोऑर्डिनेट सिस्टीम. एक्स वाय प्लेन तयार करायचं. एक्स वाय प्लेनवर आपण ठराविक एक एक सेंटीमीटरचे अंतर घ्यायचं, त्यामध्ये बिंदू दर्शवायचेत. राईट हँड साईडला धनसंख्या आणि लेफ्ट हँड साईडला मायनस संख्या दर्शवायच्यात. वाय ॲक्सिस काढल्यानंतर वरच्या बाजूला धनसंख्या दर्शवायची आणि खालच्या बाजूला वाय शून्य निगेटिव्ह संख्या दर्शवायच्यात. जसं हा आलेख दाखवलं आहे त्याप्रमाणे करायचं आणि त्यामध्ये दिलेले बिंदू दर्शवायचे आहेत. ओके.